मेल्यानो वसाडी पडली तुमच्या तोंडाला ती. काय पण अफवा पसरवता कशी काय? लाजा वाटत नाही तुम्हाला? आता माझ्या गावाच्या पुढे एक गाव आहे. त्या गावातले कामगार मला भेटले. मला बोलले की मंगेश, आम्हाला असं समजलं की तुझ्याकडे ज्या घारी आहेत ना, त्या घारी आमच्या गावातल्या कोंबड्यांची पिल्ला पकडतात आणि तुझ्या कोंबड्यांमध्ये आणून सोडतात. आता मेल्यानो, ज्या वेळेला तुम्ही मला भेटलात त्यावेळेला माझ्याकडे कोणतीच पिलकरीण कोंबडी नव्हती. आणि कुठली पण पिलकरीण कोंबडी बाहेरच्या पिल्लांना आपल्या पिल्लांमध्ये ॲडजस्ट करून घेत नाही. आणि घारीच्या पंजामध्ये जेव्हा एखादं पिल्लू भेटतं तेव्हा ते पिल्लू जगत नाही न हमखास मरतं. त्यामुळे वसाड्यानो, अशा नको त्या अफवा पसरवू नका आणि माझी बदनामी करू नका, ही नम्र विनंती.